मी सांगत असलेली गोष्ट ही मला एका ओळखीच्या व्यक्तीने सांगितली होती. काही कारणाने मी त्या व्यक्तीचं नाव इथे सांगू शकत नाही. हा अनुभव छोटा जरी असला तरी तितकाच भयानक आहे. चला तर मग ऐकूयात हा त्याच्याच शब्दांत. मला एक सवय होती. मी झोपताना माझ्या डोक्याशेजारी ठेवलेला फोन सायलेन्स करून ठेवायचो. मला अनेकांचे रात्री अपरात्री फोन यायचे, मग ते मित्रांचे असोत किंवा नातेवाईकांचे. रात्रीच्या वेळी डिस्टर्ब नको म्हणून मग मी मुद्दामून माझा मोबाईल सायलेन्स करून ठेवायचो. काही दिवस होऊन गेले. मला रात्रीचे येणारे फोन आता पूर्ण बंद झाले होते. म्हणून एके रात्री मी मोबाईल सायलेन्सवर ठेवायचा विसरूनच गेलो. त्याच रात्री उशिरा मला एक फोन आला. मी झोपेत असल्याने मी काही नंबर पाहिला नाही आणि सरळ तो फोन उचलला. पलीकडून विचित्र घरघर असा आवाज येत होता आणि अचानकच एका बाईच्या ओरडण्याचा आवाज आला. वाचवा वाचवा, माझी मदत करा. हे ऐकून मी तर घाबरूनच गेलो. मी तिला काही विचारणार तोच मी तिचा आवाज नीट ऐकण्याचा प्रयत्न केला आणि मला दुसरा झटका लागला. तो आवाज माझ्या बायकोचा होता. पण माझी बायको तर माझ्या शेजारीच झोपली होती. मी माझ्या थरथरत्या हातानेच तिला उठवायचा प्रयत्न केला. ती जागी झाली तसा माझ्या जीवात जीव आला. मी तिला माझ्याकडचा मोबाईल दिला. तिनेही ऐकलं आणि ती देखील घाबरून गेली. पण तेवढ्यातच तो फोन कट झाला. तिने पुन्हा त्या नंबरवर फोन लावण्याचा प्रयत्न केला आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मोबाईलवर आलेला फोन कॉल हा आमच्याच घरातील लँडलाईनवरून आला होता. आता मात्र हे भयानक नाट्य सत्यात उतरत होतं. ती मला सांगत होती, बाहेर बाहेर आपल्या हॉलमध्ये ती आहे. हा फोन आपल्याच घरातून आला आहे. यावर क्षणभर काय करावं मला काहीच सुचलं नाही. एक वेळ वाटलं बेडरूमचं दार आतून लावून घेऊन संपूर्ण रात्र आत बेडरूममध्येच घालवावी. पण मग हिंमत करून मी बाहेर आलो. हॉलची लाईट चालू केली, पण तिथे तर कोणीच नव्हतं. आम्ही ती रात्र संपूर्ण जागूनच काढली. दुसऱ्या दिवशी एका गुरुजींना बोलावून पूजापाठ करायचं ठरवलं. मला आजही कळत नाही हे नेमकं काय होतं ते. आमच्या घरात याआधी असं काहीच घडलं नव्हतं. ना तिथे कोणाचा मृत्यू झाला होता, ना कोणता अपघात, ना त्या घरात आम्हाला कधी भास झाला होता. त्या गुरुजींच्या म्हणण्यानुसार आमच्या घरात जरी असा काही प्रसंग घडला नसला तरी घर बांधण्याआधी या जागेवर काहीतरी घडलं असू शकतं किंवा काही कारणाने आमच्या घरात बाहेरील शक्तीने आसरा घेतला ही देखील शक्यता नाकारता येणारी नव्हती. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा विचार करणं सोडून आता पुढे जायचं ठरवलं आहे. पण कितीही झालं तरी ती भयानक रात्र आजही आमच्या आठवणीच्या कोपऱ्यात घर करून आहे. ही एक छोटीशी घटना आहे. मी ही घटना उगाच लांबवू इच्छित नाही. मी मुंबईत एका 7 माळ्याच्या इमारतीमध्ये त्यावेळी रेंटवर राहत होती. घरी मी, माझा भाऊ आणि माझे आई वडील असे आम्ही 4 जण राहत होतो. आमची खोली ही वर 7व्या माळ्यावर होती. आम्ही आधी चाळीत राहत असल्यामुळे इमारतीत तेही थेट 7व्या माळ्यावर राहायला मिळाल्याने मी खूप खुश होते. इतर लोक 7वा माळा म्हटला की डोक्यावर हात लावतात, पण मी मात्र वेगळ्याच आनंदात होते. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण एके रात्री मला कशाच्या तरी आवाजाने जाग आली. असं वाटत होतं वर कोणीतरी चालत आहे. मी आईलाही हे सांगितलं, पण तेव्हा आईने हे सांगून मला गप केलं की ती इमारत फार जुनी झाली आहे. शेजारी जरी कोणी चालत असलं तरी असंच वाटतं की वरून कुठून तरी आवाज येत आहे. इमारत जुनी झाली की इमारतीत आवाज नेमका कुठून येतोय याचा अंदाज येत नाही. त्यानंतर मला रात्री कधी जाग आली तर मला तो चालण्याचा आवाज यायचा. 11 महिन्यांनी आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो. ही देखील एक इमारतच होती. नवीन जागेवरची ती माझी पहिलीच रात्र होती. तेव्हा मी न राहून आईला विचारलं, आई, रात्रीचा इथे पण तो चालण्याचा आवाज येणार का? तेव्हा आईने मला जे सांगितलं ते फारच भयानक होतं. मी तुला त्यावेळी खोटं सांगितलं होतं. तिथे लोकांना इमारतीच्या टेरेसवरून एका बाईच्या चालण्याचा आवाज येतो. इतकंच नाही तर शेजारच्या इमारतीत राहणाऱ्या लोकांना तर एक बाई अनेकदा टेरेसवर
रात्री 1 ते 3 या वेळेत चालताना दिसली आहे. तिथे एका बाईने टेरेसवरून उडी टाकून आत्महत्या केली होती आणि तेव्हापासून ती बाई लोकांना वर टेरेसवर फिरताना दिसते. घरात आम्हा सगळ्यांना हे माहीत होतं. तुला त्यावेळी जर काही सांगितलं असतं तर तू एक दिवसही तिथे थांबली नसतीस, म्हणून तुला असं खोटं कारण सांगावं लागलं. भूत प्रेत या गोष्टींचं खरंच या जगात अस्तित्व आहे का, याचं उत्तर आपल्याला अनेकदा या अशाच प्रसंगातून मिळत असतं. ज्या मुलांना लहानपणी फार मोजके मित्र असतात किंवा जी मुलं सहसा नातेवाईकांमध्ये किंवा घरातील माणसांमध्येही सहसा मिसळत नाहीत, अशा जवळपास सगळ्याच मुलांना त्यांचा एक काल्पनिक मित्र असतो. त्यांनी त्या मित्राला एक काल्पनिक नावही दिलेलं असतं. ती मुलं त्या काल्पनिक मित्रासोबत असं काही खेळत असतात, गप्पा गोष्टी करत असतात, जणू काही त्यांचा तो मित्र त्यांच्या समोर खरोखरच उभा आहे. लहानपणी माझाही तसाच एक काल्पनिक मित्र होता. नाव होतं डेव्हिड. आता हे इंग्रजी नाव मला कुठून मिळालं किंवा असं डोक्यात कसं आलं मला काहीच आठवत नाही. माझ्या घरचे सांगतात की मी या डेव्हिड नावाच्या मित्रासोबत दिवस रात्र खेळत असायचो. काही विशेष घडलं की मी सर्वात आधी त्याला जाऊन सांगायचो. माझ्या घरच्यांना, जवळच्या नातेवाईकांनाही याचं कुतूहल वाटायचं, कारण डेव्हिडने मला सांगितलेल्या गोष्टी या घरच्यांना एखाद्या मोठ्या माणसाने सांगितल्यासारख्या वाटायच्या. घरचे मी जेव्हा शांत बसायचो तर मला मुद्दामून विचारायचे, डेव्हिडने आज अमुक एक नाही का केलं? डेव्हिड आज तुझ्यासोबत बोलायला आला नाही? हे सगळं सर्वांसाठी त्या दिवसापर्यंत नॉर्मल होतं, ज्या दिवसापर्यंत हे माझ्या शेजारच्यांना कळलं नव्हतं. एके संध्याकाळी मी दारातच एकटाच बसून काहीतरी खेळत बसलो होतो. तेव्हा मी अधूनमधून डेव्हिडचं नाव घेऊन त्याच्यासोबत गप्पा मारत होतो. हे सगळं बाहेरच बसलेल्या माझ्या शेजाऱ्यांनी ऐकलं. त्यांनी माझ्या समोरच हे माझ्या घरच्यांना विचारलं. तेव्हा घरच्यांनीही खरं काय ते त्यांना सांगून टाकलं. त्यावर त्यांनी माझ्या घरच्यांना जे सांगितलं ते ऐकून माझ्या घरच्यांना धडकीच भरली. आम्ही त्यावेळी राहत असलेल्या चाळीचे मालक हे ख्रिश्चन होते आणि त्यांचे नाव हे डेव्हिड होते. काही वर्षांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. हे फारच भयानक होतं. माझ्या घरच्यांनी मला याबद्दल अनेकदा विचारलं. मला हे नाव कसं समजलं, कोणाकडून ऐकलं, पण माझ्याकडे याचं काहीच उत्तर नव्हतं. ते नाव ना माझ्या शाळेतील मित्रांशी, शिक्षकांशी संबंधित होतं, ना या नावाचं टीव्हीवर कोणतं कार्टून लागायचं. हळूहळू या नावाबद्दल घरच्यांना कुतूहल कमी तर भीती जास्त वाटू लागली होती. मी सांगायचो, डेव्हिड मला हे सांगतोय, डेव्हिड मला ते सांगतोय, डेव्हिड आता तिथे अमुक एका ठिकाणी बसलाय, ते डेव्हिडने मला करायला सांगितलं होतं. पण याहीपेक्षा एक भयानक गोष्ट माझ्या घरच्यांच्या लक्षात आली. ती गोष्ट म्हणजे हा डेव्हिड माझ्यासोबत संध्याकाळनंतरच खेळत बसायचा. कालांतराने आम्ही त्या चाळीतून शिफ्ट झालो आणि डेव्हिड नावाचा हा काल्पनिक मित्र कुठच्या कुठे गायब झाला. हा सगळा प्रसंग मला नीटसा आठवत नसला तरी तो प्रसंग माझ्या घरचे मात्र आजही विसरू शकले नाही. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.